बोअरवेल क्षेत्रातील अग्रगण्य नाव न्यू सुपर बोअरवेल 100% पाण्याची हमी। आम्ही सर्वे केलेल्या ठिकाणी पाणी न मिळाल्यास 100% खर्च परत। तसेच प्रत्येक दिवशी 2000 ते 5000 लिटर पाण्याची गॅरंटी। पत्ता न्यू सुपर बोअरवेल पिंगुळी तालुका कुडाळ। संपर्क 9422 43 69 93। आमदारांच्या घराचा निर्णय रद्द, उपमुख्यमंत्री पवार यांचे संकेत। यात्रा जत्रा निर्बंध मुक्त, गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांची घोषणा, कोरोना निर्बंध हटवले। शाळांना उन्हाळ्याची सुट्टी जाहीर, 2 मे ते 12 जून पर्यंत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना सुट्टी। कोकण पर्यटनासाठी 116 कोटी मंजूर, उदय सामंत यांची माहिती। आदित्य ठाकरेंचा कोकण दौरा ठरला यशस्वी। पक्षाध्यक्ष करतील ती कारवाई मान्य, मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांची प्रतिक्रिया। सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणखी एकाचा कोरोनामुळे मृत्यू, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांची माहिती। भिरवंडे खरालवाडी येथे बिबट्याचे पुन्हा दर्शन। भुईबावडा रस्त्याची अद्याप दुरुस्ती नाही, गेले 8 महिने वाहतूक बंद। बंगल्यात घुसून चोरट्याला पकडले, निरवडे येथील घटना। सिंधुदुर्गला पर्यटनासाठी 23 कोटींचा निधी मंजूर। आणि सलग 5व्या दिवशी विजयासह इंग्लंड अंतिम फेरीत। ICC महिला क्रिकेट वनडे विश्वचषक।